रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। त्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ। जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर। परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ। मध्ये समाज 3.5 शक्तिपीठं जी एकत्र आलेली आहेत ती देवगड तालुक्यामधील हडपीड येथे आहेत आणि आपण या हडपीडचे जे मठ आहे स्वामी समर्थाचं मठ आहे त्या समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत। सर काय सांगू इच्छिता, आज ही 3-3.5 शक्तिपीठं आहेत त्या हडपीड जी आपल्या स्वामी समर्थाच्या मठामध्ये आहेत, कशा पद्धतीचं वातावरण आहे काय सांगता? वातावरण खूप सुंदर आहे। दुसरी पहिली गोष्ट म्हणजे हे 3.5 शक्तिपीठ ही जी संकल्पना आहे की आमचे सचिव नंदकुमार पेडणेकर यांच्या कल्पनेतून सुचली आणि त्याला आम्ही अनुमोदन दिलं की सपोर्ट केला की ना आपण करायचं। त्या पद्धतीने ही सर्वप्रथम तुळजाभवानी आहे, महालक्ष्मी आहे, रेणुका माता आहे, सप्तशृंगी आहे। या 3.5 शक्तिपीठांचं आम्ही जे पावित्र्य आहे तिथलं त्या ठिकाणी जाऊन ते प्रत्येक ठिकाणचं पावित्र्य आम्ही इथे घेऊन आलो आणि इथे स्थापन केलं ते भक्तांच्या सेवेसाठी। की काही लोक असे आहेत की तिथपर्यंत पोचू शकत नाही आहेत,
म्हणून आम्ही इथे ती संकल्पना हे केली की अंमलात आणली की इथे आपण सगळ्यांना जे तिथे जाऊ शकत नाही तेही घेतील आणि जे जाणारे आहेत तेही घेतील. प्रत्येक शक्तिपीठाच्या येथून आपण एक एक दर्शनासाठी वस्तू आणलेली आहे त्याबद्दल काय सांगाल? हो, प्रत्येक ठिकाणी तुळजाभवानी आहे. तुळजाभवानीच्या तिथून आम्हाला त्रिशूळ, कवड्यांची माळ असते ती, सिंदूर म्हणजे कुंकुम, हे प्रत्येक ठिकाणी असून आम्हाला कुंकुम वगैरे प्रत्येक गोष्टीला ही महालक्ष्मी आहे. महालक्ष्मीच्या इथून कवड्यांची माळ, कुंकुम, साडी चोळी या वस्तू आम्हाला तिथून दिलेल्या आहेत. तसेच रेणुका माता आहे. रेणुका मातेच्या इथून आम्हाला एवढे तिथे आम्हाला खूप सपोर्ट केला त्या लोकांनी की साडी चोळी आणि पॅरामेंट म्हणून येतं त्यांच्या तिकडे मानवलं असतं. श्रीयंत्र म्हणून पॅरामेंट आहे ते आम्हाला दिलं, कुंकुम दिलं, साडी चोळी दिली. ते घेऊन आम्ही आता इथे आलो. त्याच्यानंतर सप्तशृंगीच्या इथून आम्हाला त्रिशूळ पण दिलेलं आहे आणि साडी चोळी आहे, कुंकुम दिलेलं आहे या आणि प्रसाद पण सर्व भक्तांना पुरेल एवढा. वातावरण इथे असं वाटतं आम्हाला की इकडे एक प्रकारची जत्राच भरलेली आहे. एवढे भाविक आमच्या कल्पनेच्या बाहेर. आम्ही एवढी लोक येतील आणि दर्शन घेतील याची आम्हाला कल्पना नव्हती, पण एवढे सुंदर लोकांनी आम्हाला साथ दिली आणि एवढ्या लोकांनी आज दर्शन घेतलं आहे त्याच्यात मध्ये आम्ही भरून पावलो. निश्चितच हे होते अध्यक्ष या मंडळाचे. तसेच या मंडळाचे सचिव देखील आहेत आपल्यासोबत. काय सांगू इच्छिता, काय मठात आपली स्वामी समर्थ मठाची अध्यक्षा खूप चांगली आहे आणि सगळं भक्तांचा लोट येते येत आहे, काय सांगा? श्री स्वामी समर्थ भक्त परिवार जोगेश्वरी मुंबई या नावाची एक प्रथम ट्रस्ट स्थापन झाली. मी सांगतो तुम्हाला, तुमच्या माध्यमातून सांगतो. 2011 पासून याची स्थापना झाली. काही आम्ही जोगेश्वरीचे स्वामी भक्त एकत्र आलो. त्यामध्ये नंदकुमार तुकाराम पेडणेकर एक स्वामी भक्त ह्या आणि प्रभाकर राणे या हडपीर मठाचे अध्यक्ष जे आहेत त्यांना घेतलं आणि असे काही भक्त आले आणि त्यामुळेतून स्वामींच्या मठाची स्थापना करण्याचं ठरवलं. आणि त्या ध्येयाने ते पछाडलेले होते की स्वामींचा मठ स्थापन करायचाच. अनेक ठिकाणी जागा शोधण्यात आल्या, परंतु या ठिकाणी त्यावेळी विलेपर्ले मठाचे विश्वस्त विनय कंटक यांनी फार मोलाचं सहकार्य करून ते स्वतः येऊन या ठिकाणी या हडपीड क्षेत्रीच्या ठिकाणी जागा प्राप्त झाली. स्वामींनी दृष्टांत दिला समजा की या ठिकाणी माझी स्थापना करा आणि त्या ठिकाणी स्वामींचा आम्ही एक छोटेखानी मठ स्थापन केला खाली आणि हजारो लोकांची रीत त्या ठिकाणी लागली. सुरू झालं देवगडपासून ते कणकवलीपर्यंत आम्ही पदयात्रा म्हणजे पालखी सोहळा आयोजित केला. त्याला असा उदंड प्रसिद्ध कोकणामध्ये दिला आणि त्यानंतर एक भव्य दिव्य अशी मठ स्थापनेची नंदकुमार पेडणेकर यांनी स्थापना केली. नंदकुमार पेडणेकर साहेबांच्या एकदा ठरवलं की त्यांचं ते ठरवायचं म्हणजे फिक्स करतात की ते करायचं म्हणजे करायचं. त्याप्रमाणे त्यांनी 3.5 शक्तिपीठाची स्थापना करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांच्या सहकारी अध्यक्ष प्रभाकर राणे यांचा तो प्रश्न त्यांच्यासमोर मांडून तो 3.5 शक्तिपीठ कोकणात प्रथमच आपण आणायची या उद्देशाने त्यांनी हा सोहळा तो सुद्धा स्वामींच्या प्रकटी सोहळ्याच्या दिवशी आणायचं ठरवलं. त्याप्रमाणे या ठिकाणी आपण पाहत आहात हा 3.5 शक्तिपीठाचा सोहळा या प्रकटदिनाच्या दिवशी आज सकाळी रात्र 12 वाजता धार्मिक विधीला सुरुवात झाली आहे आणि आज जवळजवळ माझ्यामध्ये घटामध्ये 4 वाजले आहेत. आज हजारो भक्तांची त्या ठिकाणी रीग लागलेली आहे. अखंडपणे लोक दर्शन घेत आहेत. त्याचं श्रेय मी नंदकुमार पेडणेकर साहेब आणि प्रभाकर राणे आणि सर्व स्वामी भक्त तसेच याचं श्रेय विले पार्लेचे कोकण कट्ट्याचे संस्थापक अजित पितळे यांचं मोठं सहकार्य या मठाला या कार्यक्रमाला लाभलेलं आहे. तसेच अनेक हितचिंतक देणगीदार तसेच आमचे गाव समितीचे सर्व कार्यकर्ते, मुंबईचे कार्यकारी समितीचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते यांनी झोकून देऊन या कार्यक्रमाला हा कार्यक्रम साधला. त्यानिमित्त सत्यनारायणाची महापूजा आम्ही आयोजित केली. तसेच प्रथमच चांदीच्या नूतन पादुका, संपूर्णपणे चांदीच्या नूतन पादुका ज्याचं प्राणप्रतिष्ठापना अक्कलकोट हडपीडला स्वामींच्या मठामध्ये झाली तीच परत आज
जगद्गुरू शंकराचार्य करवीपीठाचे शंकराचार्य यांच्या शुभ हस्ते याचं या सर्व पूर्ण आजच्या कार्यक्रमाचं पूर्ण पूजन झालं. पूर्ण त्यानिमित्तानं अनेक विविध कार्यक्रम आज आहेत. आज हजारो लोक दर्शन घेत आहेत. आता लातूरहून उदगीरवरून पाटोदरे सरांचा संगीताचा कार्यक्रम चालू आपण पाहतच आहात. संध्याकाळी सखी कोकण कट्ट्याच्या सखी इथे देवींचा आविष्कार सादर करणार आहे. सर्व भक्तांनी तो आवर्जून पाहावा अशी म्हणतो. आणि मला वाटतं सावंतवाडीच्या ग्रुप आहे महाराष्ट्राची लोकधारा हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. उद्या खास महिलांसाठी कुंकुमार्चन देवीवरती त्यांना महालक्ष्मीची मूर्ती आम्ही भेट देणार आहोत. कुंकुमार्चनचा कार्यक्रम सकाळी ठीक 10 वाजता आहे. कुठल्याही महिलांनी तो म्हणजे हे करू नका. त्याचं पावित्र्य तुम्ही आपल्या पदरात काढून घ्या असं मी आवाहन करतो. ट्रस्टच्या वतीने आपण तो कार्यक्रमाला सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. नंतर संध्याकाळी देवीचा गोंधळ आहे. देवी आल्यामुळे देवीचा गोंधळ झालाच पाहिजे. हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. अशा तऱ्हेने अनेक विविध कार्यक्रम मठातर्फे होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला मी सांगतो या मठातर्फे सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक कलासो जोपासली जाते. अनेक गरजू लोकांना सो आम्ही दत्तक घेतलेला आहे. गोरगरिबांना धान्य वाटप सो केलं आहे. अशा तऱ्हेचे विविध कार्यक्रम होतकरू शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचे कार्यक्रम सो आम्ही घेतलेले आहेत. असे विविध सामाजिक कार्यक्रम सुद्धा मठ कुठे पाठी नाही आहे. विविध कार्यक्रम करायचे फक्त तुमचा भक्तांचा आणि आपल्यासारख्यांच्या चॅनलचा. आज कोकण 7 सारखं चॅनल आज आमच्या ठिकाणी आलं. आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी स्वतःहून आम्हाला या ठिकाणी आलात. हे सर्व तुम्ही आज बघता. हजारो कोकणामध्ये सर्वांना तुम्ही ह्या ठिकाणी हे जे दर्शन घडवताय त्याचं मी कोकण 7चं खास करून चव्हाण साहेब आपलं मी आभार मानतो आमच्या ट्रस्टच्या वतीने. धन्यवाद. निश्चितच हे होते मंदिर ट्रस्टचे सदस्य. काही मुंबईतील चाकरमाने देखील आलेले आहेत. ते इथे आहेत या मठामध्ये ते दर्शनासाठी काय सांगतात? सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मठ हडपीड इथे आलेल्या सर्व भाविकांचे हितचिंतकांचे आणि वर्गणीरांचे हार्दिक आभार. माझं ह्या हडपीडच्या मठामध्ये माझे आज 3रे वर्ष आहे. कारण 2 वर्ष कोविड असल्या कारणाने इथे हा असा कार्यक्रम काही होऊ शकला नाही. पण इथे असं येऊन वाटते की प्रत्येक वर्षी आम्ही जे होतं एक नाविन्य बघायला मिळतं. एक नवीन आशीर्वाद एक नवीन ब्लेसिंग्स मिळते श्री स्वामी समर्थ महाराजांची. आणि त्याचप्रमाणे आज हा जो अलौकिक असं 3.5 शक्तीपीठ देवींचं हे दर्शन जे आज ह्या मठाच्या कार्यकर्त्यांनी आणि सगळ्यांनी आज हे घडवून आणलं आहे हे अतिशय एक अलौकिक आहे. आणि मला खात्री आहे की अशा विविध कार्यक्रम याच्या पुढेही होत राहतील आणि स्वामर्थांचे हात आशीर्वाद शुभ आशीर्वाद ह्या कार्यक्रमाला लाभेल हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. निश्चितच हे सर भक्तगण होते यांनी सांगितलेलं आहे. अनेक काही ज्या मंडळी आहेत त्यांनी ह्या देवीचं दर्शन घेतलं आहे. बहुतेक जे सदस्य आहेत मंडळाचे ते देखील आणि अन्य आहेत. सचिव आहेत महत्वाची पदार्थ सचिव ते देखील आहेत. आज जो मंदिर परिषदेमध्ये भक्तिमय वातावरण कार्यक्रम होतो त्याबद्दल काय सांगा? हा कार्यक्रम आज करताना अक्कलकोट भूषण जे त्यांना हे मिळालं आहे नंदकुमार पेडणेकर या आमच्या मठाचे ट्रस्टी आणि संस्थापक आणि सेक्रेटरी या पदावर आहेत. तरी पण आम्ही त्यांच्या हाताखाली काम करून अहोरात्र कष्ट करून हे 3.5 पीठ शक्तीचा कार्यक्रम हा जो हाती घेतलेला होता तो आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची कार्यक्रमाची रूपरेषा आखणी करून आम्ही त्या पद्धतीने कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडत आहोत. आणि याच्या उद्याचा एक दिवस आहे तोही कार्यक्रम पार पाडणार आहोत. सचिवांनी सांगितलेलं आहे की हा असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. 3 ते 4 दिवस हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण आता पाहणार आहोत दर्शन घेणार आहोत 3.5 शक्तीपीठाचं दर्शन घेणार आहोत. प्रथम आपण जात आहोत की श्रीदेवी अधिष्ठान तुळजाभवानी माता ही देवीचं आपण दर्शन घेतो आहोत. श्रीदेवीच्या अधिष्ठान पवित्र वास्तू साडी खण ओटी कवड्याची माळ आईच्या कपाळातील अष्टगंध आणि हळद कुंकू दिवटी हे इथे मांडलेलं आहे. प्रथम हे पहिलं शक्तीपीठ आहे. येथे आपण पाहतो की आपल्या कोकणच्या लाईव्हच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत की कशा पद्धतीने इथे मांडणी केलेली आहे. तशाच पद्धतीने दुसरं जे आहे शक्तीपीठ तेही देखील आपण सांगणार आहोत. ते आपण प्रेक्षकांना दाखवत आहोत. कोल्हापूर करवीर निवासिनी अंबा माता श्रीदेवीच्या अधिष्ठान पवित्र वस्तू व भगवती कुंकुमालम प्रसाद भगवती कुंकुम साडी खण ओटी आणि भगवती कवड्यांची माळ आणि भगवती पादुका ह्या येथे दर्शनासाठी उपलब्ध करून ठेवण्यात आलेल्या आहेत. या श्री स्वामी समर्थ मठामध्ये
देवगडच्या या मठामध्ये हडपीड या ठिकाणी ह्या उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तशा पद्धतीने जे दुसरं अधिष्ठान आहे माहूर नांदेड रेणुका माता देवीच्या अधिष्ठान पवित्र वास्तू जी आहे ती निरंजन आहे. साडी खण ओटी कवड्याची माळ हळद कुंकू हे दर्शनासाठी ठेवलेले आहेत. बरेच भाविक आहेत. भाविक तुम्ही कणकवलीवरून आला तिथे दर्शनासाठी काय सांगता? कणकवलीवरून आलो. अत्यंत भावमय वातावरण आहे आणि सर्वांना स्वामी शक्ती स्वामी बळ देऊ दे एवढीच प्रार्थना. सगळ्यांना सुखात ठेवू दे आणि सगळ्यांचं कल्याण करू देत हीच ईश्वर चरणी प्रार्थना. जे भक्तगण आहेत ते सांगतायत की स्वामींच्या चरणी आपण लीन झालेलो आहोत आणि स्वामींच्या चरणी आल्यानंतर आम्हाला समाधान वाटलं. सगळ्यांना उत्तम प्रगती आर्थिक सुबत्ता आरोग्य देव हीच प्रत्येकजण मागणी करत आहे. यानंतर पुढचं जे अधिष्ठान आहे ते वाणी नाशिक सप्तशृंगी माता देवीच्या अधिष्ठान पवित्र वस्तू कुंकू हळद प्रसाद तीर्थप्रसाद रुद्राक्ष माळ हे देखील येथे उपलब्ध करण्यात आलेलं आहे जे भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने 3.5 शक्तिपीठ ही कोकणामध्ये प्रथमच या देवगड तालुक्यातल्या हडपीड या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले. स्वामी समर्थांच्या या मठामध्ये उपलब्ध करण्यात आलेल्या दर्शनासाठी आज येथे सत्यनारायणची महापूजा देखील होती आणि या महापूजेचं दर्शन देखील बरेच भाविकांनी घेतलेलं आहे. लांबून म्हणजे सिंधुदुर्ग असेल रत्नागिरी असेल गोवा असेल येथून हे दर्शनासाठी सर्वच भाविक आलेले होते आणि मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने सकाळपासून भाविक आहेत. कालपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपण देखील हे दर्शन घेत आहोत. स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये स्वामी समर्थांच्या पादुकांचे दर्शन आपण घेत आहोत. येथे गुरुजी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. गुरुजी काय सांगू इच्छिता कशा पद्धतीचं वातावरण आहे? एक तर आनंदमय वातावरण आहे. आज आमचा खरं म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणायला कोणती हरकत नाही आहे. कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला कोणताही उत्सव करता आला नाही पण स्वामींच्या कृपेने कोरोना निघून गेलेला आहे आणि आता मला वाटतं ह्या देशामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये अगदी आनंदाचं वातावरण चालू झालेलं आहे आणि स्वामीच्या भक्तीमध्ये आम्ही सगळे भक्तमय आनंदी झालेलो आहोत. फळांची आरास ठेवून आज स्वामींच्या चरणी ही मोठ्या प्रमाणात ठेवली आहे त्याबद्दल काय सांगाल? खूप आनंद आहे. सर्व भक्तांनी मदत केलेली आहे. सर्व भक्तांची सेवा आहे. मी पुजारी या नात्याने सांगू शकतो की सर्व भक्तांना सुखशांती मिळावी. काकांनी सांगितलेलं आहे सर्व भक्तांना सुखशांती मिळावी. आपण पाहतो की कळिंगण असेल द्राक्ष असतील आंबे असतील फणस असेल सर्व जी फळं आहेत ती स्वामींच्या चरणी इथे ठेवलेली आहेत आणि फळांची आरास येथे आपण पाहतो आहोत की शोभिवंत फुलझाडं देखील येथे उभी करण्यात आलेली आहेत. तशाच पद्धतीने हे सर्व नियोजन हे खूप चांगल्या प्रकारचं आहे. हे सर्व काका देखील आहेत. काका काय सांगू इच्छिता कशा पद्धतीचं वातावरण आहे? उत्साह आणि आल्हाददायक असं वातावरण आहे आणि स्वामी समर्थ परिवार सर्व सज्ज झालेला आहे यांच्या लोकांच्या स्वागतासाठी. त्याचप्रमाणे जोगेश्वरी संचालित स्वामी समर्थ परिवार आणि या कार्यक्रमाचे आमचे सर्व सूत्रधायक आहेत नंदकुमार पेडणेकर आणि प्रभाकर राणे आणि यांनी ह्या कार्यक्रम आणि स्वामी समर्थांची जेवढी भक्ती आणि तेवढी सेवा केली आहे ती अगदी लावण्यजोगक आहे. आणि लांबून लांबून कोल्हापूरपासून म्हणा किंवा सर्व तीर्थक्षेत्रातून लोक आलेली आहेत. त्यांचं सर्व स्वागत होतं आहे. आनंद आहे आणि आनंदाचा इथे पंढरपूरसारखं एक क्षेत्र स्वामी समर्थांचं कोकणात चांगलं अगदी उभारलं गेलं आहे. स्वामी समर्थांचा मठ इथे हडपीड येते आणि भरपूर येत आहेत आनंद लुटत आहेत. लोकांनी यावं आणि स्वामी समर्थांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. बस श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. निश्चितच काकाने देखील सांगितलेलं आहे कशा पद्धतीचं वातावरण आहे. आपण पाहतो आहोत की भक्तगणांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि कशा पद्धतीचं वातावरण आहे. दुसरीकडे येथे महाप्रसादाचा आनंद देखील घेत आहेत. महाप्रसाद चालू आहे. भजन कीर्तन देखील चालू आहे. आपण काही आपल्या प्रेक्षकांना भजन कीर्तनाचं कशा पद्धतीने भजन कीर्तन चालू आहे हे देखील सांगत आहोत.
ही संकल्पना इकडचे स्थानिक जे म्हणजे संचालक आहेत म्हणजे विश्वस्त नंदकुमार पेडणेकर यांचे होय, ते आमच्यापर्यंत आले आणि ते साकार करण्यासाठी म्हणजे इमोशनल विचार केला तर फक्त ते आणायचं नाही, पण त्याच्यानंतर मूर्त स्वरूप देण्यासाठी हे काहीतरी स्ट्रक्चर करावं लागतं की ते काय असावं. म्हणून चित्रकार म्हणून आमच्याबरोबर आहेत प्रसाद वालावलकर, हे मुंबईचे एक मोठे आर्टिस्ट आहेत. ते आहेत एक मंगेश राणे म्हणून आहेत, योगेश राणे आहेत, परत सुजित कदम आहेत, अशा आम्ही आणि विवेक वैद्य आणि मी स्वतः अजित पिते आहेत. असं आम्ही सर्वांनी मिळून एक स्ट्रक्चर कसं असावं हे तुम्ही बघत असाल की एक तिकडचं जे स्ट्रक्चर म्हणजे तिकडच्या काळा दगडात जे घडवलेली जे मंदिरं आहेत त्या मंदिरं आणि अगदी मूर्ती म्हणतो आतमध्ये जी मूर्ती आहे तीही तशी साकार करण्याचा प्रयत्न करून आम्ही त्याचप्रमाणे यांनी जर त्याला तिकडचं मूर्त स्वरूप येण्यासाठी तिकडची एक काही पवित्र जी हे म्हणजे वस्तू आहेत त्यासुद्धा आणल्यात. असं करून एक साक्षात इथं एक मंदिर उभं केलेलं आहे. तुम्ही पाहत असाल हे मंदिर आज लोकांग्रह असतो असं लोकांना म्हणायला लागलं की ना 2 दिवसासाठी नका ठेवू, हे मंदिर अजून 2 महिने 3 महिने 4 महिने ठेवा आणि आम्हाला त्याचं म्हणजे भक्तिरूपात येता येईल असं लोकांचे फोन यायला लागले. लोक येऊन ते पण सांगायला लागले की माझ्या अजून लोकांना म्हणजे हे तयार करण्यासाठी जो आमच्या टीम म्हणजे कोकण कट्टा ही जी आमची टीम आहे ही नेहमी या हडपीड मठाची संलग्न असून त्यांना ह्या संकल्पना पूर्ण करण्यासाठी आणि सकारात्मक अशा त्या तयार करण्याचे जे व्ह्यू आहेत ते आम्ही त्यांना देतो. याच्या आधी यांनी 6 पादुकांचं संतांच्या पादुका इथे आणलं ते सुद्धा एक वेगळ्या स्वरूपात इथं प्रेझेंट करण्याचं हे आम्ही कोकण कट्ट्याने केलं होतं. स्थानिक लोकांना चांगलाच प्रतिसाद आहे, परिसरातून प्रतिसाद आहे. आता हे तुम्ही पाहत असाल तर सगळ्या प्रत्येक ह्या मूर्तीच्या बरोबर काय दिलं आहे हे सुद्धा एक चित्र आम्ही तिथे उभं केलं आहे. तुम्ही पाहत असाल आणि स्ट्रक्चर पण असं वाटतं की मूर्तिमंत करण्याचा जेवढा आमच्या कलात्मक जे गुण आहेत ते आम्ही ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे. आणि तुम्हाला बघा की आज चांगलं भक्तांना हेच आवाहन करायचं की हे जे शक्तिपीठ आहेत तुम्ही एकाच वेळी जरी जाऊन तुम्ही 3 जात असाल 3.5 ठिकाणी तर तुम्हाला अशक्य आहे, बऱ्याच वेळी अशक्य होतं. जरी क्षमता असली तरी अशक्य होतं. तर हे एकाच ठिकाणी सगळ्या आणलेलं आहेत. तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त लोकसंख्येने या आणि या दर्शनाचा लाभ घ्या, कारण हे खरंच अलभ्य लाभ आहे. आणि या मठाने तुम्हाला आणून दिलेला आहे, अगदी साक्षात कोकणातल्या शेकडो हजारो लोकांसाठी आणून दिलेलं आहे. तर त्यांनी या भक्तिरूप सागरात नक्कीच यावं आणि या इकडे त्यांनी हे घ्यावं, आपलं नक्कीच दर्शन घ्यावं असं मी सांगेन. हा जो स्वामी समर्थांचा देवगड हडपीड येथील जो मठ आहे, येथील जे वातावरण भक्तिमय आणि प्रसन्न आहे, येथील जी मोठी रांगोळी देखील एक चांगल्या प्रकारे घालण्यात आलेली आहे. भव्य दिव्य अशी ही रांगोळी आहे आणि ती रांगोळी देखील आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत कशा पद्धतीने ही रांगोळीची आरास आणि रांगोळीचं जे नियोजन आहे ते सुंदर दिसत आहे. धन्यवाद. येथे लिहिलेलं देखील आहे श्री स्वामी समर्थ. या रांगोळीच्या मध्यभागी लिहिलं आहे श्री स्वामीर्थ असं देखील लिहिलं आहे. आणि ही त्यामुळे हा जो मठ आहे हा भक्तिमय आणि आनंदित करणारा आहे. याचा जो कळस आपण पाहतो की रात्रीच्या वेळी विद्युत रोषणाईने हा कळस खूप शोभिवंत दिसतो आणि लांबून देखील हा कळस खूप आकर्षक दिसतो. विद्युत रोषणाईने हा रंगवलेला आहे. तसेच फुलं असतील किंवा आणि डेकोरेशन असेल हे खूप चांगले केलेलं आहे. त्यामुळे खूप आल्हाददायी वातावरण या आवारामध्ये आपल्याला दिसतं आहे. आपण जे सर्वच स्वामी भक्तांना सांगत आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे देवगड हडपीड येथे हा जो स्वामी समर्थ मठ आहे तो खूप सर्व भक्तांना स्वामी भक्तांना खूप खुणावतो आहे. त्यांनी यावं, येथे दर्शन घ्यावं असंच येथील जे नंदकुमार पेडणेकर यांचं म्हणणं आहे. आणि नंदकुमार पेडणेकर यांच्या माध्यमातून हा जो मठ आहे यांचं काम उत्कृष्टपणे चालतं. त्याचे अध्यक्ष आहेत प्रसाद आणि हे देखील त्यांचं काम नियोजित पद्धतीने करत आहे. त्यामुळे खूप चांगलं वातावरण देखील दिसत आहे एवढं मात्र निश्चित. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.